नमस्कार, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. एकदम खमंग आणि कुरकुरीत चकली ही सर्वांनाच आवडते. घरी बनवलेल्या भाजणीपासून आपण या चकल्या बनवल्यात. आपण एक चकली तोडून पाहूयात. एकदम सहज तुटते आणि एकदम कुरकुरीत बनते. तुम्ही आवाज पाहू शकता चकलीचा. अजिबात तेलात विरघळत नाही, तुटतही नाही आणि तेलही अजिबात पीत नाहीत. आहे की नाही एकदम मस्त अशी चकली. चकलीची भाजणी कशी बनवावी याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की बघा. चला तर सुरू करूया मग रेसिपीला. आपल्याकडे एक मोठी वाटी आहे. या वाटीच्या मापाने आपण भाजणी घेणार आहोत. तर एका भांड्यामध्ये आपण 3 वाट्या भाजणी काढून घ्यायची आहे. लक्षात ठेवायचं, पीठ हे आपल्याला जास्त दाबून नाही घ्यायचं आहे. आपण बाहेरचा कुठलाही मसाला वापरणार नाही आहेत. घरात जे सामान अवेलेबल आहे त्यामध्येच आपण ही चकली बनवत आहोत. तर आपण 3 वाट्या भाजणी काढून घेतली आहे. आता यामध्ये 2 चमचे लाल तिखट टाकायचे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 3 ते 4 मोठे चमचे तीळ, 1 चमचा ओवा, चिमूटभर हिंग, 1 छोटा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. तर आता आपण यामध्ये 4 मोठे चमचे तेल हे कडकडीत गरम करून घेतलेलं टाकून घेऊया. म्हणजेच याला तेलाचं मोहन असंही म्हणतात. तर आता एका चमच्याच्या सहाय्याने हे सर्व मिश्रण आपण चांगलं असं मिक्स करून घेऊयात. अर्ध्या 1 मिनिटानंतर आपण याला हातानेच मिक्स करून घ्यायचे. सर्व जिन्नस चांगले अशा मिक्स झाले की आपण कोमट पाणी घ्यायचे आणि त्या पाण्याने आपल्याला याचं पीठ मळायचे. एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आपल्याला थंड पाणी किंवा खूप जास्त गरम पाणी नाही वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत अंदाज घेत याचं पीठ मळून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने हातावर थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि नंतर याचा गोळा मळायचा आहे. जर एकदम जास्त पाणी टाकलं तर आपलं पीठ हे पातळ बनेल. तर या ठिकाणी आपलं पीठ हे मळत आलेलं आहे, पण ते थोडंसं घट्ट आहे. तर आपण पाण्याचा हबका देऊन हे पीठ मळत राहायचं आहे. पीठ हे चांगलं असं मऊ होईपर्यंत मळत राहायचं आहे. या ठिकाणी मी एक टिप देऊ इच्छिते. पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा आहे, तो तोडून बघायचा आहे. तो जर थोडासा कोरडा आणि तुटणारा वाटला तर त्यामध्ये आणखी थोडासा पाण्याचा हबका देऊन ते मळून घ्यायचं आहे. चला तर आपलं पीठ हे मळून झालेलं आहे आणि आता आपण याला 1 तास असंच भिजत ठेवणार आहोत. पीठ हे भिजत ठेवल्यानंतर ते थोडंसं आणखी घट्ट बनतं. पीठ भिजत ठेवणं हे ऑप्शनल आहे. नाही ठेवलं डायरेक्ट चकली बनवली तरी चालेल. चला तर 1 तास झालेला आहे आणि आता आपण पाहूया. आपलं पीठ हे थोडंसं घट्ट बनलं आहे. तर पुन्हा एकदा आपण यामध्ये पाण्याचा हबका देऊन मऊ करून घ्यायचं आहे. चला तर पुन्हा एकदा आपण हे पीठ चांगलं असं मऊ करून घेतलेलं आहे. हे पीठ आता चकलीसाठी तयार आहे. सुरुवात करूया चकली बनवायला. तर चकली बनवण्यासाठी स्टार आकाराची आपल्याकडे एक चकती आहे. तर चकतीचा खरबुडा भाग आपण आतमधल्या साईडने ठेवायचा आहे. त्यामुळे आपल्या चकलीला छान असे काटे येतात. तर ही चकती साच्यामध्ये घालून घेऊयात. तर या साच्याच्या आतमधल्या साईडला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावणं हे पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही लावलं तरी चालेल. तर पिठाचा छोटा गोळा घ्यायचा आहे, तो थोडासा मऊ करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तो साच्यामध्ये भरायचा आहे. साच्यामध्ये बसतील तेवढे गोळे आपण यामध्ये पूर्णपणे भरून घ्यावेत. आता साच्याचं झाकण लावून घ्यायचं आहे. तर चकली बनवण्यासाठी मी या ठिकाणी सेम आकाराच्या 2 प्लेट घेतल्यात. चकल्यांना आकार सेम येण्यासाठी या सेम आकाराच्या प्लेट घ्यायच्यात आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर आता या प्लेटवरती आपल्याला अशा पद्धतीने चकल्या या बनवून घ्यायच्यात. साऱ्या हा गोल गोल फिरवत खूप जास्त उंच नाही पकडायचा आहे. तर चकली बनवून झाल्यानंतर चकलीचा शेवटचा जो भाग आहे तो असा चिटकवून ठेवायचा, जेणेकरून चकली ही तेलात सुटणार नाही. तर तुम्हाला आणखी एक चकली मी बनवून दाखवते. तर सुरुवातीला एक छोटासा गोल बनवायचा आणि त्या गोलाच्या कडेकडेने आपल्याला ही चकली फिरवत अशी बनवायची आहे. तर याच पद्धतीने आपल्याला बाकी सर्व चकल्या बनवून घ्यायच्यात. तर साईडला एका कढईमध्ये तेल हे गरम होण्यासाठी ठेवलं आहे. पिठाचा थोडासा गोळा तेलामध्ये टाकायचा आणि पाहायचे तेल तापलं आहे की नाही. तर आपण या ठिकाणी एक मोठी पसरट कढाई घेतली, जेणेकरून एका वेळी जास्त चकल्या आपल्याला तळता येतील. पिठाचा गोळा भाजून थोडासा वरती आला म्हणजे आपलं तेल हे चांगलं असं तापलं आहे.
तर आता या तेलामध्ये आपण चकल्या या तळण्यासाठी सोडायच्यात. आपण याला झाऱ्यावरती काढून सोडायच्या किंवा डायरेक्ट हातानेही यामध्ये सोडू शकता. तर जेवढ्या बसतील तेवढ्या चकल्या आपल्याला तेलामध्ये तळण्यासाठी सोडायच्यात. चकल्या ह्या लगेचच आपल्याला पलटी नाही करायच्यात. थोड्याशा लालसर रंग झाल्यानंतरच त्यांना पलटी करायच्यात. चकली तळायला सोडल्यानंतर त्यामध्ये खूप जास्त बुडबुडे असतात. जशी जशी चकली ही तळत जाते तसे तसे बुडबुडे कमी होत जातात. चकली ही मध्यम आचेवरतीच तळावी. चकली ही फास्ट गॅसवरती तळली तर ती बाहेरनं लाल होते आणि आतमधल्या साईडने कच्ची राहते. जर मंद गॅसवर चकली तळली तर ती खूप जास्त तेल पिते. म्हणून आपल्याला तेल गरम केल्यानंतर गॅस हा मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपल्या चकलीचे बुडबुडे हे कमी होत चाललेत. तुम्ही बघू शकता चकलीला सुंदर असा कलर आला आहे आणि आपले बुडबुडेही बऱ्यापैकी कमी झालेत. आणखी थोडंसं चकली ही तळून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला चकल्या काढून या टिश्यू पेपरवरती ठेवायच्यात. कुरकुरीत चकलीसाठी चकली ही व्यवस्थित तळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर याच पद्धतीने बाकी चकल्याही आपल्याला तळण्यासाठी कढईमध्ये सोडायच्यात. तर याच पद्धतीने सर्व टिप्स फॉलो करून आपल्याला सर्व चकल्या तळून घ्यायच्यात. तर चकली भाजणीपासून तळण्यापर्यंत सगळ्या गोष्टी आपल्याला आता माहीत झालेल्या आहेत. तर चकली लगेचच बनवायला घ्या. चकली केल्यानंतर तुमचा अनुभव नक्की कळवा. तर ही होती खास टिप्स सहित चकलीची रेसिपी. या दिवाळीला नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.